जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन या ॲप्लिकेशनची गरज आहे। अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी जे काही मटेरियल यूज केले आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल। टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता। आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा। तर मित्रांनो, जरा वेळ न करता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आहे। व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट लिंक म्हणून दिसेल, त्या बिटमार्क प्रोजेक्ट लिंकवर आपल्याला टॅप करायचे आहे। बिटमार्क प्रोजेक्ट लिंकला ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो ती व्हेरीफाय होईल आणि पुन्हा आपल्याला अशा प्रकारे ती ओपन होईल। बिटमार्क प्रोजेक्ट बाय टेक विथ मराठी अशा प्रकारे आल्यानंतर मित्रांनो आपल्याला ती इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। इम्पोर्ट होईल मित्रांनो, अशा प्रकारे ती इम्पोर्ट झाल्यानंतर पुन्हा आपल्याला स्क्रीनवरती अशा प्रकारे दिसेल। तर मित्रांनो, इथे जी लाल लाईन्स दिसत आहेत त्या आपण बुकमार्क केलेल्या आहेत। त्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला व्हिडिओ स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर जो इथं प्लस आयकॉन दिसत आहे तर प्लस आयकॉनवरती आपल्याला टॅप करायचे आहे। प्लस आयकॉनवरती टॅप केल्यानंतर मित्रांनो इथं जे इमेजेस आणि व्हिडिओ दिसत आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती आपल्याला जायचं आहे। आणि मित्रांनो, ज्या फोल्डरमध्ये आपण हे मटेरियल ठेवलेलं आहे त्या फोल्डरला आपण ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर मित्रांनो हा एक इफेक्टचा व्हिडिओ मी दिलेला आहे, ते तुम्हाला आधी ॲड करून घ्यायचा आहे। हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर मित्रांनो त्या व्हिडिओवरती टॅप करायचा आहे आणि वरल्या साईडला जे 3 डॉट दिसत आहेत त्यामध्ये जाऊन फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जिथं पहिली बीट मार्क केलेली आहे तिथं आपल्याला यायचं आहे। आल्यानंतर मित्रांनो व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो जो बीटच्या उजव्या साईडचा जो व्हिडिओचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, पुन्हा अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे। व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती जायचं आहे। तर व्ह्यू ऑलवरती आल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला व्हिडिओ मटेरियल जिथं आपण ज्या फोल्डरमध्ये ठेवलेलं आहे त्या फोल्डरमध्ये जाऊन तो एक आपल्याला PNG ॲड करून घ्यायचा आहे। तो PNG ॲड करून घेतलेला आहे मित्रांनो, त्याची साईज आपल्याला हवी तशी करून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला एकदम सेंटरला ठेवायचं आहे। सेंटरला मित्रांनो ठेवलेला आहे। पुन्हा आपल्याला त्या PNGच्या लेअरवरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो जिथं पहिली बीट आहे तिथे यायचं आहे आणि आपल्याला जो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे। मित्रांनो, अशा प्रकारे आपला तो PNG ॲड करून घेतलेला आहे। पुन्हा मित्रांनो जिथं पहिली बीट मार्क केलेली आहे पहिल्या बीटपाशी यायचं आहे। पहिल्या बीटपाशी आल्यानंतर आपल्याला जो प्लस आयकॉन दिसत आहे खाल्ल्या साईडला त्या प्लस आयकॉनवरती टॅप करायचे आहे। टॅप केल्यानंतर इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। गेल्यानंतर मित्रांनो व्ह्यू ऑलवरती जाऊन आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर इमेजेसच्या फोल्डरमध्ये जायचं आहे। इमेजेसच्या फोल्डरमध्ये आल्यानंतर आपल्याला मित्रांनो पहिली इमेज आपल्याला ॲड करून घ्यायची आहे। मित्रांनो, जी पहिली इमेज तुम्हाला ठेवायची आहे ती पहिली इमेज आपल्याला ॲड करून घ्यायची आहे। मित्रांनो, ही इमेज मी स्टार्टिंगला ठेवत आहे। पुन्हा मित्रांनो जिथं दुसरी बीट आपण मार्क केलेली आहे त्या दुसऱ्या बीटवरती यायचं आहे। पुन्हा आपल्याला त्या इमेजला सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो चौथ्या नंबरचा ऑप्शन दिसत आहे त्याला आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर मित्रांनो जो एक्स्ट्रा पार्ट होता अशा प्रकारे आपल्याला तो कट होऊन भेटेल। तर मित्रांनो सेकंड इमेज पण आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे। पुन्हा आपल्याला फोल्डरमध्ये येऊन सेकंडची इमेज आपल्याला ॲड करायची आहे, ती इमेज आपल्याला ॲड करून घ्यायची आहे। मित्रांनो, अशा प्रकारे त्या इमेजला आपल्याला झूम करून घ्यावं लागेल। झूम केल्यानंतर मित्रांनो पुन्हा त्या इमेजला सिलेक्ट करून एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो, मी अशा प्रकारे सर्व इमेजेस ॲड करून घेत आहेत व्हिडिओला पॉज करून। तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला मित्रांनो बॅक यायचं आहे। बॅक येऊन जे आपल्याला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट दिलेला आहे तो आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। शेक इफेक्टच्या प्रोजेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर शेक इफेक्टच्या इमेजला सिलेक्ट करून इफेक्टमध्ये जायचा। इफेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो जो डाव्या साईडला इथं 3 डॉट दिसत आहे त्यावरती टॅप करून कॉफी इफेक्ट करून घ्यायचा आहे। मित्रांनो, कॉफी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे। आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टमध्ये यायचा आहे। मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो जिथं आपण पहिली बीट मार्क केलेली आहे त्या पहिल्या बीटपाशी यायचं आहे। पहिल्या बीटपाशी आल्यानंतर
जी आपली पहिली इमेज आहे त्या पहिल्या इमेजला आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी सेकंड इमेजला पण तसंच करत आहे. सिलेक्ट केला आहे, इफेक्टमध्ये गेला आहे, 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घेतलेला आहे. थर्ड इमेजला पण मित्रांनो इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घेतला. अशा प्रकारे मित्रांनो मी सर्व इमेजेसला हा इफेक्ट अप्लाय करून घेत आहे. तर मित्रांनो मी सर्व इमेजेसला हा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. इफेक्ट अप्लाय केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आल्यानंतर मित्रांनो जिथं आपण पहिली बीट मार्क केली होती त्या पहिल्या बीटपाशी यायचं आहे. पहिल्या बीटपाशी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. इमेजेस आणि व्हिडिओमध्ये आल्यानंतर व्ह्यू ऑलवरती जायचं आहे. व्ह्यू ऑलवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्या ज्या फोल्डरमध्ये आपण मटेरियल ठेवलं आहे त्या मटेरियलमध्ये जाऊन आपल्याला एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो स्नो इफेक्टचा हा व्हिडिओ आहे, आपल्याला हा टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर पुन्हा त्याला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर 3 डॉटवरती आपल्याला टॅप करायचा आहे. 3 डॉटमध्ये जाऊन फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर पुन्हा मित्रांनो आपल्याला पुन्हा त्या स्नो इफेक्टच्या व्हिडिओला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला स्नो इफेक्ट ॲड करून झालेला आहे. पुन्हा मित्रांनो व्हिडिओ जिथं आपली लास्ट इमेज ॲड आहे त्या इमेजपाशी यायचं आहे. लास्ट इमेजपाशी आल्यानंतर मित्रांनो जो स्नो इफेक्टचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ते लास्ट इमेजच्या नंतरचा तो आपल्याला इथून कट करायचा. तर मित्रांनो स्नो इफेक्टच्या व्हिडिओला सिलेक्ट करून 4थ्या नंबरच्या ऑप्शनला टॅप करून स्नो इफेक्टचा व्हिडिओ एक्स्ट्रा व्हिडिओ कट केलेला आहे. पुन्हा आपल्याला प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन जायचं आहे. व्ह्यूवरती आल्यानंतर मित्रांनो आपला जो लोगो ॲड करायचा आहे आपल्याला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ज्या फोल्डरमध्ये ठेवलेला आहे त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि आपला लोगो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो त्याची साईज आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे. त्याला थोडंसं लहान करायचं आहे. खाल्ल्या साईडला आपल्याला त्याला ठेवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो खाल्ल्या साईडला ठेवल्यानंतर पुन्हा आपल्याला मित्रांनो आपल्याला लोगोच्या लेअरला सिलेक्ट करायचा आहे. बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जाऊन त्याची थोडीशी ओपेसिटी आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पुन्हा आपल्याला त्या लेअरला सिलेक्ट करून व्हिडिओच्या शेवटला यायचं आहे. व्हिडिओच्या शेवटला आल्यानंतर जो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे त्यालावरती टॅप करून पूर्ण व्हिडिओला आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे. लोगो ॲड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये जाऊन इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती जायचं आहे. व्ह्यू ऑलवरती आल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक बाउंड्री ॲड करून घ्यायचं आहे. तर बाउंड्रीच्या फोल्डरमध्ये आहे ते फोल्डरमध्ये जाऊन बाउंड्री ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो बाउंड्री ॲड केलेली आहे. पुन्हा बाउंड्रीच्या लेअरला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या लास्ट शेवटला यायचं आहे. दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनला लावून पूर्ण व्हिडिओला आपली बाउंड्री ॲड करून घ्यायचं आहे. बाउंड्रीच्या लेअरला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो पूर्ण व्हिडिओ आपला तयार झालेला आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो पुन्हा आपल्याला शेअर ऑप्शनवर टॅप करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो.